वेलकम बॅक टू सोलकढी. मी लीना आणि आज आपण करणार आहोत तारल्याचे सुके म्हणजे तारली माशाचं सुकं. तर चला या माझ्या किचनमध्ये. इकडे मी घेतले आहेत 10 ते 12 मीडियम साईज तारली आणि आधी आपण त्यांना कट करून पूर्णपणे साफ करून घेऊया आणि मग पुढची प्रोसेस करूया. इथे मी सर्व तारली सारखी क्लीन करून घेतली आहेत. आता आपण पहिले त्याला मीठ घालूया आणि थोडंसं मीठ लावून ठेवूया. 10 मिनिटं ह्याला तसंच ठेवूया आणि दुसरीकडे आपण त्याला काय वाटण लागणार ते पाहूया. तर इकडे मी घेतला आहे 1 वाटी नारळ किसलेला, थोडंसं धणेपूड आणि हळद अर्धा टीस्पून, 10 ते 12 त्रिफळा, ह्या गावठी मिरच्या आहेत 6 आणि 2 बेडगी मिरच्या, थोडे कोकम पेटल्स, हे किसलेलं आलं आणि ही भिजवलेली चिंच. तर आपण खोबरं, हळद, धणेपूड, मिरच्या आणि चिंच ह्याला आपण थोडं जाडसर वाटून घेऊया. अगदी बारीक वाटायचं नाही आहे. हे बघा, वाटण असं थोडंसं जाडसर झालं पाहिजे. आता आपण पातेलं तापवून घेऊया, त्याच्यामध्ये हे वाटण घालूया. कोकम घालूया, त्रिफळा घालूया, आणि मीठ चवीप्रमाणे घालून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं पाणी घालायचं, अगदी थोडं. वाटण छान मिक्स होऊन त्याच्यामध्ये बॉईल येत आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये किसलेले आलं घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता मीठ लावलेली तारली छान धुवून घ्या आणि ती याच्यामध्ये हलगत घाला. त्याला एक हलकासा स्टर द्या. व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. हार्शली मिक्स करायचं नाही आहे, नाहीतर तारली तुटतील. त्याच्यावर झाकण ठेवून तारली 5 मिनिटं शिजू द्या. तारली व्यवस्थित शिजली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये एक थोडीशी मिरची घालूया. ही ऑप्शनल आहे, मला आवडते म्हणून मी इथे घातली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला, खूप छान लागते. आता हे तारल्याचं सुकं तयार झालेलं आहे. आता याला आपण भाकरीबरोबर किंवा राईसबरोबर खाऊ शकतो. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पण प्लीज सोलकढीला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. थँक्यू. बाय फ्रेंड्स.